कोणी आरोप केला? अनिल देशमुखांना हे गृहमंत्री पद हे अपघाताने मिळाले. हे तीन पक्षाचं सरकार आहे. तीन पक्षाच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे साहेबांना शिवसेनेमध्ये कुणाला मंत्री राज्यमंत्री आणि डिपार्टमेंट द्यायची हा त्यांचा अधिकार आहे. काँग्रेसला जी मंत्रीपदं राज्यमंत्रीपदं मिळाली ते कुणाला द्यायची हा सर्वस्वी सोनिया गांधींचा अधिकार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 99 पासून मधली 5 वर्ष अपवाद वगळता सरकारमध्ये काम करतो आहे. आणि ते काम करत असताना पवारसाहेबांनी नेहमीच साहेबांना गेल्या 50 वर्षाचा राजकीय जीवनाचा अनुभव आहे. आणि पवारसाहेबांनी कुणाला मंत्री करावं, कुणाला कोणतं खातं द्यावं, कुणाला राज्यमंत्री करावं, कुणाला कोणतं खातं द्यावं हे राष्ट्रवादीमध्ये आमचे सर्वोच्च नेते पवारसाहेबच ठरवत असतात. आणि त्याच्यामुळं इतरांनी त्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं, विशेषतः इतर त्रयस्थानी ते केलं तर गोष्ट वेगळी, पण महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्ष आणि तिन्ही पक्षांच्या संबंधित असणाऱ्या मान्यवरांनी एकमेकाला कुठंतरी अशा प्रकारचं वक्तव्य करून अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न करू नये. त्यांनाही माहिती आहे ज्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे की हा पवारसाहेबांचा अधिकार. आणि पवारसाहेबांना अनेकदा पवारसाहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री कोण असावे एकत्र काँग्रेस असताना ठरवलेलं आहे. सुधाकरराव नाईक असतील किंवा इतरांना संधी दिली किंवा राज्याचं उपमुख्यमंत्री कोण असावं, राज्याचे मंत्री कोण असावेत. त्याच्यामुळे अशा एकंदरीत वातावरणामध्ये महाविकास आघाडी सरकार कामकाज करतं आहे. हे कामकाज पाहत असताना कुठंतरी त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न कोणी करू नये.